असं नाही की रेडिओ सहजच ऐकत राहूया, चला काही चांगलं ऐकूया। मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण निर्णय घ्यायला बराच वेळ लावतात, मग नंतर उशिरा घेतलेला निर्णय भलेही योग्य का असेना आपल्याला तो उपयोगी पडत नाही। नमस्कार, 90.4 ग्रीन FM मी आहे प्रतिमा, चला काही चांगलं ऐकूयात। एका कॉलेजमध्ये फिलॉसॉफीचे एक प्रोफेसर शिकवायचे। ते वेगवेगळ्या पद्धतींनी विद्यार्थ्यांना आयुष्यातील लहान लहान गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करायचे। एक दिवस प्रोफेसरनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना बोलावलं आणि म्हणाले, आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वपूर्ण गोष्ट समजावणार आहे। सर्व विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकत आणि बघत होते। प्रोफेसरनी पाण्याने भरलेले एक भांडे घेतले आणि त्यामध्ये एक बेडूक टाकला। पाण्यात जाताच बेडूक आरामात पोहू लागला। यानंतर प्रोफेसरनी ते भांडे तापवायला ठेवले। भांड्यातील पाणी हळूहळू गरम होत होते। भांड्यामध्ये जो बेडूक होता तो पाण्याच्या वाढत्या तापमानानुसार स्वतःला ॲडजस्ट करत होता। हळूहळू पाणी जास्त गरम होत होतं, पण बेडकाला काहीच फरक पडत नव्हता, तो स्वतःला त्या तापमानानुसार तयार करत होता। काही वेळानंतर पाण्याचे तापमान खूप वाढले आणि पाणी उकळू लागले, तेव्हा बेडकाचीही सहनशक्ती संपली, त्याला त्या भांड्यात थांबणे कठीण झाले। तेव्हा बेडकाने उडी मारून भांड्याबाहेर येण्याचा प्रयत्न केला, पण बेडकाने पूर्ण शक्ती लावून देखील त्या भांड्यातून त्याला बाहेर पडता येईना। प्रोफेसरने तात्काळ बेडकाला बाहेर काढले। आता प्रोफेसरनी विद्यार्थ्यांना विचारलं की बेडूक भांड्याबाहेर उडी का मारू शकला नाही। सर्वांनी वेगवेगळी उत्तरं दिली। तेव्हा प्रोफेसर म्हणाले, बेडकाची इच्छा असती तर तो पाणी तापवायला ठेवल्याबरोबरच बाहेर येऊ शकत होता, पण बेडकानं तसं केलं नाही। आत्ता मला हे सहन होतंय ना, तोपर्यंत मी ॲडजस्ट करतो, असा त्याने विचार केला आणि त्यानं तेच केलं। जेव्हा त्याच्या जीवावर बेतलं तेव्हा तो उडी मारण्याचा प्रयत्न करू लागला, पण आत्तापर्यंत ॲडजस्ट होण्याच्या प्रयत्नात त्याची सर्व एनर्जी नष्ट झाली होती। प्रोफेसर म्हणाले, जर त्याला मी बाहेर काढलं नसतं तर बेडूक मरून गेला असता। मित्रांनो, आपणा सर्व लोकांबाबत पण असंच असतं। आता तुम्ही म्हणाल, ॲडजस्टमेंट, कॉम्प्रोमाइज हे जीवनाचा भाग आहेत, मग ते करायला नको का? ऑफकोर्स करायला हवं, पण वेळ काळ बघून आणि अर्थात योग्य ठिकाणी हे करता आलं पाहिजे। एखादी परिस्थिती पुढं जाऊन आपल्या जीवाशी खेळणार असेल तर हे ओळखता आलं पाहिजे आणि त्यासाठी वेळेवरती योग्य तो निर्णय देखील घेता आला पाहिजे। जेव्हा आपण पूर्णपणे परिस्थितीमध्ये अडकतो तेव्हा आपल्याला वाटतं की अरे, मी योग्य वेळी बाहेर पडायला पाहिजे होतं, पण तोपर्यंत वेळ गेलेली असते। म्हणूनच योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची कला म्हणजे जीवन जगण्याची कला होय। ही जीवन जगण्याची कला शिका आणि जगायचं तर असं जगा की लोकांनी तुमच्याकडे बघून जगायला शिकलं पाहिजे। आणि लक्षात घ्या, जर तुम्ही काही चांगलं ऐकत आहात तर निश्चितच ग्रीन FM ऐकत आहात। पुन्हा भेटूयात एका नव्या गोष्टीसह, तोपर्यंत नमस्कार। चला काही चांगलं ऐकूया। तर मी आर्ज प्रतिमा तुम्हा सर्व लिस्नर्सना विनंती करते की तुम्ही यूट्यूब चॅनल वर जा आणि ग्रीन FM 90.4 सांगली सर्च करा आणि सबस्क्राईब करा। आणि लक्षात घ्या, आपल्या ग्रीन FM चा लोगो हा दोन पानांचा आहे, तर मग पटकन सबस्क्राईब करा आणि ऐका तो माल कार्यक्रम।